पहा नवीन एपिसोड्स एकदम ऍड फ्री. हा हॅलो. हा राघवराव नमस्कार, बोला. नाही मी लवकर भजन वेळेत सुरू हो करू गोया. इले इले इले. हा राघवराव काय आना, त्या गावात एक भजन हा ती माणसा बोलव गेली. हा सकाळपासून दिवस नुसतो गडबडीत चाललो. हा एकाच्या कामावर गेलोय म्हणजे शेतावर. तो आता इलय संध्याकाळी झाला काय, ही माणसं आता सांगतात भजन हा म्हणा. आधी पण नाही सांगल्यानी. कशा तरी दोन गास खाल्लंय, आता निघतोय. हा बोला. नाही काही नाही, सहज फोन केला होता, मी करतो नंतर फोन. हा पण राघवराव आनंदीचा फोन का लागत नाहीये? बरी आहे ना, म्हणजे 3 दिवस झाले तिच्याशी नीट बोलता पण नाही आलं म्हणून म्हटलं. हा हॅलो ठेवले नी. दादा हो डबा. हा साबुदाणे वडे दिले का? जरा जास्तच दिले. काय झालं रे वडे? हो माझ्या तोंडात. वहिनी तुम्ही साबुदाणे वडे जास्तीचे दिलेत खरे, ठीक आहे, पण कसं आहे ना वर्ष मला काहीच देत नाही, सगळं एकटी संपवते. बरं तुम्ही आज माती आणायला जाणार आहात ना? बरं तुम्हाला पत्ता लिहून दिला आहे ना? आहे पत्ता आहे ना, त्यामुळे काळजी करायचं काही काम नाही. काय व्यवस्थित जाईल. बरोबर आहे तुमचं, पण एरिया खूप लांब आहे, फार बरा नाही. नक्की जाल एकट्या? नक्की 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 येऊ या. आई नमस्कार करतो. माझ्या कशाला हो आहे, तुळशीच्या पाया पड जा. बरोबर बरं, साबुदाणे वाले खाऊन घे. माझा उपास आहे. माझ्यासाठी ठेवलीस ना ग? ठेवलेत मावशी. मी पण निघते, उशीर व्हायला नको. हा येते. हा आता तू काय चिंचोके घेऊन जाणार आहेस माती आणायला? तुला सांगितलं होतं ना जाताना माझ्याकडून पैसे घेऊन जा म्हणून. आधीच माहिती असत कारखाना सुरू होणार आहे, आधीच मातीची ऑर्डर देऊन ठेवली असती मी. पण काय 2 वर्ष बंद होता ना, आता तुला हेल्पटा फुकट. हरकत नाही, त्यानिमित्ताने मला कळेल तरी की माती कुठे मिळते. मी काय म्हणते मावशी, जरा 15-20 गणपती बनतील अशा मातीची ऑर्डर देऊन टाकते मी. नाही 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 काही नको, 101 गणपती बनतील एवढी मातीची ऑर्डर दे. त्यांना म्हणो परत पूर्वी सारखं आम्ही सुरू करतोय. आता किती पैसे लागतील माहित नाही, पण 10,000 रुपये बाजूला काढून ठेवलेत. त्यांना म्हणाव जास्त लागले ना तर माती इथे पोचली की पैसे देऊ. हे घे. आता हे काय सगळं व्यवस्थित होईल असा आशीर्वाद द्या मला. तू करतेस ना मग सगळं व्यवस्थित होईल बघ. जा येते. अगं थांब, माझा फोन घेऊन जातेस? तुझा फोन चालत नाही ना म्हणून. हा बंद तर पडलाय, पण असं हातावर ठोकलं ना की मध्येच चालू होत होतो. आणि गरज पडली तर कोणाचा तरी फोन घेईन आणि करेन तुम्हाला फोन. बरोबर काळजी नका कर. जा हा सांभाळून जा ग. हो हा लवकर ये ग. हो हो व्यवस्थित जा. काय बबन आ बाबा काय करतोयस? काय नाही बसून. अरे नुसतं बसून काय राहिलंस, गाड्या बिड्या धुवायच्या ना? गाड्या म्हणजे? अरे आमच्या शेजाऱ्यांची रे, सोसायटीतल्या गाड्या कशा चकाचक असल्या पाहिजेत. सोसायटीत आपल्या घाण गाड्या उभ्या आहेत, कसं वाटतं ते? सोसायटीची इज्जत जाते की नाही? बरोबर. बन अगदी योग्य केलंस तू. काय बोलणार या माणसाबद्दल, अरे पहिल्यापासून हा असाच आहे. हे म्हणजे आपल्याशी सगळ्यांनी चांगलं वागावं अशी इच्छा असते, पण आपण इतरांशी कसे वागतो याच भान पण असायला हवं ना. अगदी बरोबर आहे बाबा. दादा नमस्कार. कामाचा बोला. गावड्यांकडून आली आहे मी. गावडे जे गणपती बनवतात ते? कळलं,
पण त्यांनी तर ऑर्डर कॅन्सल केली आहे. त्यांच्या कारखान्यात बनत नाहीत आता गणपती. ह्या वर्षापासून बनवणार आहेत ते. कोण बनवणार आहेत? मी बनवणार आहे गणपती. तुम्ही? हो. किती गणपतीची ऑर्डर आहे? 100. 100 म्हणजे तुम्हाला 50 गोणी माती लागेल. छे, अहो एका गोणीत 5 गणपती बनतात. साधारण 20 गोणी लागतील मला. आणि त्यात माती कमी पडली ना तर मागवेन ना मी तुमच्याकडून. बरं ठीक आहे, पैसे द्या. 20 गोण्यांचे 8,500 होते. तुम्ही बसा ना. नाही आधी ते बघा बरं बरोबर आहेत का. हो कमी आले तर सांगेन मी. कमी नाही येणार, जास्त आले तर सांगा. बरोबर आहे. हा तेवढी पावती पण द्या. शिवानंद गावडे त्यांच्या नावानेच द्या. हो नंदू शेटना सांगा की मी विचारलंय करून. हो 2 वर्षात फिरकले नाही तिकडे. नक्की सांगते. वेळेत देणार ना माती? हो हो पाठवेन. असं आहे ताई, शक्यतोही कामं पुरुष करतात ना. मला वाटलं नव्हतं की तुम्ही करत असाल. ज्यांना माणसाला आकार दिला त्याला आकार देणारे हात पुरुषाचे असो किंवा स्त्रीचे, त्यांना काय फरक पडतोय दादा. मातीला श्रद्धेनं कुरवाळ्यानं जास्त महत्वाचं. खरं सांगू मग ती श्रद्धा बरोबर बाप्पाचा आकार घेते. चांगलं बोलताय ताई तुम्ही. बरं मी व्यवस्थित आणून देईन माती. हो ठीक आहे. बरं येते ना दादा. हो आणि ताई जाताना जरा सांभाळून जा, इथे रिक्षा वगैरे लगेच मिळत नाही. ठीक आहे चला येते. नमस्कार. दादा बरोबर सांगत होते, घरी जायचं कोणतंही साधन दिसत नाहीये इथे. किमान बस स्टॉप तरी असावा एखादा. हे पाय माझे, इथन पुढे कुठे जायचं, कस जायचं? मागे पण काहीच दिसत नाहीये. इथनच जावं लागेल. छप्पन नंबरची बस जाईल वाटतं. दादा 56 नंबरची बस येईल ना आता? म्हणजे किती वाजता असते? अर्ध्या तासापूर्वीच येऊन गेली. मग आता किती वेळाने येईल? नाही हो मलाही काही कल्पना नाही. ऍक्च्युली मी त्या बस साठी थांबलो नाहीये, दुसऱ्या बस साठी थांबलेलो. राघव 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 राघव. ए अरे थांब ना यार मित्रा. अरे तू काही येडा झाला का? मरायचंय का तुला? अरे नाही यार खूप उशीर झालाय ना यार राघव. अरे मग गाडी मग असं समोर येऊन मरशील का तू? अरे नाही तसं नाही यार. अरे हे बघ मी गाडी बुक करायचा प्रयत्न करतो. हे बघ हे बघ. पण होतच नाही ना यार, कुठलीच टॅक्सी येत नाहीये. आणि एक तर माझं घर असं निर्जन ठिकाणी आहे ना यार, काही बस टॅक्सी काहीच जात नाही तिकडे. तुझ्याकडे तर गाडी आहे ना यार, प्लीज मला ड्रॉप कर ना यार, प्लीज यार जरा अर्जंट आहे यार. बायको वाट बघतीये घरी, तिने लवकर बोलवलंय. ठीक आहे तू काहीतरी केलंच वाटत म्हणून नाराज आहे ना बहिणी. नाही रे नाही मी कशाला काय करतोय. अरे ती घरी एकटी आहे ना, मग कसं संध्याकाळ झालं की काळोख पडतो मग ती घाबरते रे, म्हणून तिने लवकर बोलवलंय.
आणि तुला तर माहितीच आहे रे बायकांचं, आपण घरी गेल्याशिवाय त्यांना चैनच पडत नाही. काल उशीर झाला, तू चिडली होतीस, म्हटलं आज नको उशीर व्हायला. हा ठीक आहे, पण एवढ्या मोठ्यांदा कोण बेल वाजवत, सगळे जण झोपलेत. पण तू जागी आहेस, बघितलंस? हेच मी तुला काल सांगत होतो, मला तुझ्याशिवाय जेवण जात नाही आणि तू ही मी आल्याशिवाय जेवत नाहीस. राघव. हा, कुठे राहतो तू? शेतकरवाडीला. हे बघ, आता तुझ्या घरच्या रस्त्याला येत नाही हे माहितीये मला, पण आता असं बोलायचं नाही. हे बघ, तू आधी हो बोललायस की नाही, मग आता पलटी नाही मारायची. हा ठीक आहे, ये बस. थँक यू यार. दादाने सांगितलं होतं अर्ध्या तासात बस येईल म्हणून, आता पाऊण तास होऊन गेला, बस कशी काय नाही आली आहे अजून. के पाय माझे, मावशी वाट बघत असतील, काळजी करत असतील. नंदू दादांना फोन करते. राहतो तू? हे पूर्ण निर्जन रे. हो अरे, तुला बोललो ना मी, इकडे बसही येत नाही, रिक्षाही येत नाही, काहीच येत नाही, फक्त मीच जातोय. तू एवढा लांब राहतो, एखादी बाईक तरी घेऊन टाक ना. आता या महिन्याचा पगार झाला ना तर लगेच घेतो मी. आता काय ते सोड मला घरापर्यंत. राघव इकडून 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 लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. हे बघ इकडून, अरे घे ना पटकन घे ना. पण वर्षा काही म्हण, माझ्या आई समोर ना कोणाचाही टिकाव लागत नाही, पण आनंदी वहिनी तिचंही मन जिंकलं. माझ्या आईचं मन आनंदीने जिंकलं ना, म्हणजे आनंदी जगात कुणाचंही मन जिंकू शकते. बरोबर आहे, तशीही तुझी आई डेंजर आहेच. म्हणजे मला असं म्हणायचं नव्हतं, मला असं म्हणायचं होतं की कधी कुठे काय बोलावं हे त्यांना काही कळतच नाही. काय म्हणजे त्यांचा काही नेम नाही कुठे काय बोलतील असं. ते आहेच, पण तुला सांगू, आनंदी वहिनीनं मानलं काय, कामात तरबेज आहेत त्या, कामातली शिस्त त्यांचं सगळं अगदी पद्धतशीर असत. आता स्वतः एकट्या बाहेर जातात आणि गणपतीसाठीची ऑर्डर घेऊन येतात. पण नंदू, ती एवढं काम करतीये तर तिला पगार व्यवस्थित देणार आहेस ना? काय म्हणजे पगारच नाही, श्रेय सुद्धा मी त्यांनाच देणार आहे, कारण की आनंदी वहिनींमुळे माझ्या बाबांचा कारखाना पुन्हा एकदा सुरू झाला आणि मी आता ठरवलंय दरवर्षी आता आनंदी वहिनीच गणपती बनवणार. तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही व्यवस्थित त्यांची काळजी घेऊ. ए नंद्या, दरवर्षी काय दरवर्षी, ए आणि तुला आनंदीची काळजी घ्यायचीच आहे, पण ती तुझ्याकडे असेपर्यंतच आमची आनंदी आमच्याकडे परत येणार, कळलं? बरं बाई, तुमची आनंदी वहिनी तुम्हाला परत देणार आम्ही, कळावे लोब सावा. धन्यवाद. सत्य आहे म्हणू ना. आई मग उचल ना. हो का?
हा हॅलो आई, बोल ग, काय ग? अरे नंदा, कुठे आहेस तू? ते मी हे घरी जायला निघालोय. हा लवकर ये. अरे नंद्या, आनंदीचा फोन आला होता का? नाही ग. का, अजून आनंदी वहिनी घरी आल्या नाही? अरे नाही ना आली अजून. तिचा फोन सुद्धा लागत नाही रे बाबा. तिचा फोन तो मातीत पडला होता ना. तरी मी तिला सांगत होते माझा फोन घेऊन जा, पण ऐकतच नव्हती ती. बरं मला सांग आई, आज कुठे जाणार होत्या त्या? अरे असं काय करतोस, मातीची ऑर्डर द्यायला जाणार होती ना. अरे तूच तो पत्ता दिलास ना तिला. अरे ते खूप लांब आहे रे नंद्या, आणि बघ ना अजून आली नाही रे ती. हो तू काळजी करू नकोस, मी घरी येतो मग बघू आपण. हा काय, मी निघालोच आहे. हा लवकर ये. मेंदू काय झालं? आनंदी बरी आहे ना? नाही नाही, त्या बऱ्या आहेत, पण अजून घरी पोहोचल्या नाही आहेत त्या. कुठे गेली आज ती? ते गणपतीसाठी जी माती लागते ना, त्याची ऑर्डर द्यायला जाणार होत्या त्या. एकटीच गेली? हो. नंदू काय सांगतोस तू मला, तू तिची काळजी वगैरे घेशील? ही अशी काळजी घेणार आहेस का तू तिची? वर्षा, पण आम्हाला माहित नव्हतं ना असं काही होईल ते. थांब, मी फोन करून बघते तिला. नाही, त्यांचा फोन नाही लागणार. का? ते मातीत पडून खराब झालाय तो. अरे देवा, आता तू पण फिरलच ना शेवटी, तुला आणि तुझ्या पर्सला. माझी पर्स सोड दादा, सोड. खूप पैसे त्या इंदू मावशीने दिले. सोड ना, यांनी दिलेला फोन पण आहे. सोड, माझे मंगळसूत्र पण आहे. सोड म्हणते ना, आदवडा कर, लोक तर जमा करेल म्हणते. सोड बरं हरवू दिलंस तर माझं मंगळसूत्र. माझं मंगळसूत्र, माझं मंगळसूत्र, माझं मंगळसूत्र. मी बरं हरवू दिलंस तर तुझं मंगळसूत्र. आनंदी, आनंदी वेडी आहेस का तू? वर्षाने तुला कधी मंगळसूत्र आणून दिलं होतं? तू का नव्हतं घातलं? तुला मला भेटायचं नव्हतं, माझ्याशी बोलायचं नव्हतं तुला. मी होते तुझ्या बरोबर, मी सगळं बघत होते. तू तू एकटी न फिरताना, तू त्या खोलीमध्ये एकटी न राहताना, मूर्त्या बनवताना, आम्हा सगळ्यांची आठवण काढताना असं वाटत होत ना, कधी एकदा तू ते मंगळसूत्र घालतेस, तुला एकदा कधी एकदा तुझ्याशी बोलते असं झालं होत. खूप आठवण येत होती तुझी. ते नाहीयेस, मी आहे तुझ्या बरोबर. तुझ्या प्रत्येक संकटात हे रमाताई तुझ्या बरोबर आहे. काळजी नको करूस, चल. इस्ती बाई,
मनगटा जोर जरा जास्तच आहे हिच्या. आम्हाला पण बघू दे की किती जोर आहे तो. जोर सोडा, तिच्या पर्स मध्ये काय काय ते बघा. मोबाईल आहे, पैसे आहेत. काय झालं? मंगळसूत्र घातलं वाटते. तिचं आता काहीच नाही वाचणार.